मी स्वरा. आपल्या सगळ्यांनाच नवीन नवीन पदार्थ खायला खूप आवडतात. असाच एक खास पदार्थ बनवायला एक खास व्यक्ती आज आपल्याबरोबर आहेत, मिसेस अंजली अथवले. नमस्कार काकू. नमस्कार. तुम्हाला नवीन नवीन पदार्थ बनवण्याची आवड केव्हापासून आहे? मला लहानपणापासूनच आवड आहे करायची. मग आज आम्हाला कोणता नवीन पदार्थ करून दाखवणार आहात? आज आपण गुजरात स्पेशल शेवखमणी करूयात. चला मग आज करूया शेवखमणी. आता आपण शेवखमणीसाठी लागणारं साहित्य बघूया. भिजवलेली हरभऱ्याची डाळ, आलं मिरची, शेव, डाळिंबाचे दाणे, मीठ, कोथिंबीर, तीळ, मोहरी, काजू, कढीपत्ता, हळद, बेदाणा, फोडणीसाठी लागणारं तेल, साखर, लिंबू पाणी आणि साधं पाणी. आता आपण हरभऱ्याची डाळ आणि आलं मिरची वाटून घेऊया आणि इकडे पाणी उकळायला ठेवूया. ओके. आता आपण वाटलेल्या मिश्रणमध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद घालून घेऊया आणि ते मिश्रण मिक्स करूया. एका ताटलीला तेल लावून ते मिश्रण या ताटलीमध्ये आता आपण ही थाळी या कुकरमध्ये उकडायला ठेवूया. उकडेपर्यंत आपण एका साईडला फोडणी करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घालूयात. पण त्यामध्ये आधी थोडेसे काजू बदामी रंगापर्यंत करून घेऊयात. काजू होत आले की त्यात आपण थोडीशी मोहरी, थोडी हळद, हिरव्या मिरचीचे तुकडे, कढीपत्ता आणि थोडे पांढरे तीळ. ते होत आलं की त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. आता 10 मिनिटं झाली आहे. आपण ही थाळी काढूयात. वाह, वास छान येतोय. आणि ह्याला आता 10 मिनिटं गार करायला ठेवूयात. ओके. आता हे सगळं चाळून झालेलं आहे. आता आपण या बाकीच्या सगळ्या गोष्टी ह्याच्यात मिक्स करूया. ओके. आता आपण ह्याच्यामध्ये साखर, लिंबू पाणी घालूयात. थोडे बेदाणे, केलेली आहे ती फोडणी, डाळिंबाचे दाणे, बारीक शेव, सगळ्यात शेवट कोथिंबीर मिक्स करूया. ओके. आता हा पदार्थ तयार आहे. आपण एका बाउलमध्ये त्याला काढून घेऊया. तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. थँक्यू.